विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। 17 एप्रिलची मी स्ट्रॅटेजी तुम्हाला देणार आहे। आज आपण फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्सचं काय करूया ह्याचं डिस्कशन करणार आहे। पण त्याच्या अगोदर एक अतिशय महत्त्वाच्या विषयावर मला डिस्कशन करायचं आहे। ते काय सांगतो, ऑनलाईन स्टडी आणि ऑफलाईन म्हणूया आपण। बघा आता आम्ही कोचिंग क्लासेस घेतो, हा झाला ऑफलाईन प्रकार, बरोबर आहे। मग आमच्या इथं कसं होतं की मी आज एखादा पॉईंट टॉपिक शिकवला की त्याचा मी होमवर्क देणार, ओके। मी म्हणणार उद्या येताना हा होमवर्क कंप्लीट करून या। चला ठीक आहे, मी थोडंसं स्ट्रिक्ट आहे, मग मुलं होमवर्क करणार, मी तो चेक करणार। भलेही रोज नाही, त्याला कधी रँडमली चेक करतायत सर हे बघून मुलं करणार अभ्यास। मग ऑफलाईनचे ॲडव्हान्टेजेस खूप आहेत, आता त्याचे डिसॲडव्हान्टेजेस पण आहेत की तुम्हाला थोडा वेळ जातोय, क्लासला जावा, तिथून या, पुन्हा रस्त्याला टाइमपास वेगळाच, आणखीन क्लासच्या नावाखाली फिरणं ते वेगळंच आणखीन, म्हणजे पालकांसाठी डोकेदुखीचं हे ऑफलाईन म्हणजे सिरियसली। मग नवीन काय पर्याय आता ऑनलाईन, वेगवेगळे ॲप्लिकेशन्स आहेत, ठीक आहे, वेगवेगळे ऑनलाईन कोर्सेस अवेलेबल आहेत की ज्याच्या फीज की काही ॲप 100% फ्री आहेत, तर काहीच्या फीज मी बघितल्या कोर्स काही अवेलेबल आहेत की मिनिमम 20,000 पासून ते 50,000 सुद्धा चार्ज करतायत। इवन मला एक शॉकिंग एक आहे इन्स्टिट्यूट असेच म्हणूया आपण, नॅशनल लेवलचा कोर्स आहे म्हणूया आपण, त्याची फीज 1,80,000 माझ्या सबस्क्रायबरनं मला एकदा सांगितलं। हे शॉकिंग आहे, पण जाऊ द्यायचे ॲडव्हान्टेजेस आहेत। आता मी तुम्हाला काय सांगतोय, मला तर असं क्लिअरली वाटतं बरं का, ठीक आहे, आता माझा मुलगा आता 10th ची एक्झाम झाली, तो 11th मध्ये जाणार आहे। मग मी काय केलं पाहिजे, आता माझा स्वतःचाच कोचिंग क्लास आहे, तो माझ्याकडे असणारच आहे, पण याच्यातलं मी काय केलं पाहिजे, तर कुठलाही कोर्स घ्यायची गरज आहे असं मला वाटत नाही। का, यूट्यूब, तुम्हाला कुठलाही पॉईंट डाऊट असू दे, यूट्यूबवर सर्च करा, तुम्हाला त्याचं एक्सप्लेनेशन 100% मिळणार आहे, ओके। पण एवढं होणार आहे की एक चांगलं चॅनल, चांगला सोर्स तुम्हाला हुडकावं लागेल ना, ते फारसं अवघड नाही आहे तुमच्यासाठी, लक्षात घ्या। पण आता मेन मला काय डिस्कस करायचं सांगतो की बरीचशी मुलं बघितली मी कमेंटमध्ये माझ्या सुद्धा बघितलं की सर आम्ही तुमचे व्हिडिओ 1.25x 1.5x किंवा अक्षरशः जेवढं पॉसिबल आहे तेवढं स्पीड इन्क्रीज करतायत आणि ते बघतायत, काही यूज नाही आहे त्याचा। मी तुम्हाला सांगतो, तुम्ही आता सगळ्यात बेस्ट कोण आहे तर अलग पांडे सर, हे की नाही, फिजिक्सवाला, त्यांचा चॅनल आहे, लक्षात घ्या। त्यांच्या चॅनलमध्ये सुरुवातीला ते इंट्रोडक्शन कसं असतं, हॅलो बच्चो म्हणणार जोरात, ओके। त्याच्यानंतर लगेच काय ते म्हणतायत बघा की नोटबुक पाहिजे, पेन आणि नोटबुक घेऊन बसायचं आहे तुम्हाला। त्यांचे सगळे लेक्चर्स मी बघतो, लक्षात घ्या। आणि मी तुम्हाला सांगू का, सिरियसली ते अतिशय गरजेचं आहे। आणि त्यांनी जे सांगितलं तेच पॉईंट मी आता एक्सप्लेन करतोय। म्हणजे बघा, तुम्हाला आता एखादी कन्सेप्ट स्टडी करायचे, ओके, तुम्ही त्याच्यावरचा व्हिडिओ बघताय यूट्यूबवरती म्हणूया आपण, मग तुम्ही तो व्हिडिओ अरे स्पीडमध्ये संपवायचा नाहीये, तुम्ही त्याला मध्येच पॉज करा, ती कन्सेप्ट टेक्स्टबुकमध्ये ओपन करून वाचा, त्याच्याशी रिलेटेड जे पॉईंट्स आता शिकवताना आम्ही काय सांगतो की चला ही महत्त्वाची कन्सेप्ट आहे, हा महत्त्वाचा पॉईंट आहे, हा प्रश्न CETत येऊ शकतो, मग तुम्ही टेक्स्टबुकमध्ये त्याच्या खाली अंडरलाईन करा ना। कारण कसं आहे माहिती आहे का की सक्सेस पाहिजे असेल तर तुम्हाला काय करावं लागणार आहे की तुम्हाला यूट्यूब आहेच, प्लस तुमचं टेक्स्टबुक रीडिंग, आणि सगळ्यात महत्त्वाचं क्वेश्चन सॉल्विंग। लक्षात घ्या की क्वेश्चन भरमसाठ MCQ ह्या सॉल्व्ह कराव्याच लागणार आहेत। आणि कुठलाही यूट्यूबर, इवन माझे पण तुम्ही व्हिडिओ बघितले तर छोटेसे असतात, लक्षात घ्या, मी भरमसाठ क्वेश्चन सॉल्व्ह करून घेऊ शकतच नाही, पण मी तुम्हाला PDF नक्की शेअर करेन, ते तुम्हाला सॉल्व्ह केले पाहिजेत। म्हणजे तुम्ही काय करायचं आहे की तो व्हिडिओ लेक्चर बघत असताना स्वतःच्या शॉर्ट नोट तयार करायचेच आहेत। लास्ट एका लेक्चरमध्ये मी बोललो होतो की मी माझ्या आता 12th मध्ये जे गेलेली मुलं आहेत ना, त्यांना आम्ही एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केलाय, ओके। व्हिडिओ मी अपलोड केला की त्याची लिंक मी त्या ग्रुपवर पाठवतो, त्यांच्या पालकांपर्यंत ती पोहोचते, मुलं तो व्हिडिओ बघतात, त्याचे शॉर्ट नोट तयार करतात आणि त्याचे फोटो मला पाठवतात। आता कोरोनामुळे इथे येणं शक्य नाहीये, पण मी स्ट्रिक्टली मुलांना सांगितलंय की नोट्स तुमच्या तयार असल्या पाहिजेत, तर मी क्लासला ॲडमिशन देणार। कधी, जेव्हा रेग्युलर क्लासेस सुरू होतील तेव्हा थोडंसं स्ट्रिक्ट राहावं लागतं, लक्षात घ्या। म्हणजे मेन मुद्दा काय, स्वतःच्या नोट्स तयार पाहिजेत, त्याशिवाय पर्याय नाही आहे। आणि एक लक्षात घ्या, एकाच चॅनलवर अवलंबून राहू नका। मी तुम्हाला बऱ्याच वेळा सांगितलंय, बेस्ट चॅनल आहेत बाहेर, अजून पुष्कळ आहेत, लक्षात घ्या आपण। आणि कुठलेही यूट्यूबर दिवसभर लाईव्ह त्याचे लेक्चर्स ठेवत नाही, लक्षात घ्या।
हार्डली 3 ते 4 लेक्चर कोणतरी अपलोड करत असेल, ठीक आहे. माझ्याकडून पण 3च होत आहेत लक्षात घ्या, आणि ते पण 15-15 मिनिटाचे. मग माझं व्हिडिओ बघून झाल्यानंतर तुम्ही इतरांचे पण व्हिडिओ बघू शकतात, पण मेथड पुन्हा तीच, शॉर्ट नोट स्वतःच्या तयार करायच्या आहेत. मग आपलं डिस्कशन पुरेसं झालं ह्याच्यावरती लक्षात घ्या. मेन आजची स्ट्रॅटेजी बघूया आपण. आता मी इथं काय लिहिलंय बघा की फिजिक्समध्ये स्टेशनरी वेव्स दुपारपर्यंत व्हिडिओ अपलोड झालेला असेल, आणि मी काय ठरवलंय बघा की स्टेशनरी वेव्सला मी ना 3 ते 4 पार्टमध्ये डिवाइड करतो. स्ट्रिंग, व्हायब्रेशन ऑफ स्ट्रिंग, त्याचे प्रॉब्लेम्स घेतो. त्याच्यानंतर लक्षात घ्या पाईप ओपन सेपरेटली घेणार आहे मी, पाईप क्लोज किंवा पाईप ओपन पाईप क्लोज वरती एक घेईन, आणि थेरॉटिकल क्वेश्चन्स ते बीट वरती आहेत लक्षात घ्या, किंवा आणखीन काय असतील ते म्हणूया आपण. म्हणजे स्टेशनरी वेव्स अक्षरशः व्यवस्थित म्हणजे भरपूर MCQ मी घेणार आहे लक्षात घ्या. स्टेशनरी वेव्स करा तुम्ही, इम्पॉर्टंट आहे. केमिस्ट्रीमध्ये बायोमॉलिक्युल्स तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये लिंक चेक करा. मी 100 क्वेश्चन्स दिलेत त्यात, तेवढे केले ना पुरेसं ठरतंय. पण थांबा, मी माझ्या क्लासमध्ये आजच 2 मुलं आहेत त्यांना ते दिलं ऑलरेडी मी, आणि त्यांचे डाऊट्स काय होते बघा. तो म्हणला सर सिलेबसच्या बाहेरचा क्वेश्चन आहे. ओके, मी म्हणलं कुठला क्वेश्चन आहे दाखव. तो म्हणला सर इथं टॉलन्स रिएजंट बद्दल विचारलंय, आणि बायोमॉलिक्युल्समध्ये कुठं आहे टॉलन्स रिएजंट. तर मी त्याला काय एक्सप्लेन केलं की बायोमॉलिक्युल्समध्ये ग्लुकोज आहे. ओके, ग्लुकोजमध्ये अल्डिहाइड आहे फंक्शनल ग्रुप. मग अल्डिहाइडचे रिॲक्शन होतात ना टॉलन्स रिएजंट बरोबर, सिल्वर मिरर. म्हणजे आलं का लक्षात की केम सेकंड हा किंवा केमिस्ट्रीज काय प्रकार आहे. इथं ह्या टॉपिकमध्ये रिॲक्शन, याच टॉपिकमध्ये असं काही नाही आहे, ते फंक्शनल ग्रुपवर डिपेंड आहे. म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, बायोमॉलिक्युल्सचे 100 क्वेश्चन्स ना लगेच सॉल्व्ह करायचे आहेत. आता मॅथ्सला एक मी ग्रुप टेस्ट प्रोव्हाइड करतोय. मी टॉपिक त्यात कुठले घेतलेत बघा. वेक्टर आहे, इझी. व्हॉल्यूम ऑफ पॅरलोपाइप्ड, कोलिनियर वेक्टर असले प्रश्न असणारच आहेत. डेफिनाइट इंटिग्रेशन, प्रॉपर्टीज, 3D आपला एक व्हिडिओ तयार आहे. लाईन प्लेन राहिलंय, तो पण मी लवकरात लवकर कंप्लीट करेन. आणि ॲप्लिकेशनचे 2 व्हिडिओ तयार आहेत. माझं तुम्हाला सजेशन काय बघा की ही जी लिंक आहे ना, किंवा ही जी टेस्ट आहे ना ग्रुप टेस्ट, ही एका दिवसासाठी 2 दिवसासाठी नाही आहे. ही या डिस्क्रिप्शनमध्ये कायम स्वरूपी राहणार आहे. म्हणजे माझं म्हणणं आहे तुम्ही अगोदर हे टॉपिक स्टडी करा परफेक्ट, आणि मग ती ग्रुप टेस्ट द्या. आलं का लक्षात तुमच्या. मग विद्यार्थी मित्रांनो, हे आजची स्ट्रॅटेजीसाठी एवढं पुष्कळ झालं. रोज एका मुद्द्यावर आपण डिस्कशन करतोय. तुम्ही देखील तुमचं मत मांडा कमेंट बॉक्समध्ये, आणि समजून घ्या अभ्यास तर करायचाच आहे लक्षात घ्या. आणि एक्झाम कधी होईल ह्याच्याबद्दल थोडंसं आणखीन कन्फ्युजन झालंय. म्हणजे मे मध्येच होईल असं बरेच जण म्हणतायत, जूनमध्ये होतील असं मी म्हणलो होतो लक्षात घ्या. मग त्याच्याकडे थोडंसं दुर्लक्ष करूया. आपला अभ्यास एकदा झालेला आहे, आपण रिवाइज करतोय अशी मेंटॅलिटी ठेवूया आपण. ओके, आणि 20-25 दिवसातच पोर्शन क्लिअर करण्याचा प्रयत्न करूया. म्हणजे भलेही 15 मेला जरी एक्झाम झाली ना तरी माझी तयारी आहे. जूनमध्ये झाली. आता बरेच जण तुमच्या म्हणतील मग सर तुम्ही जूनमध्ये का सांगितलं. बघा, एक ती शक्यता आहे आणि ती तशी शक्यता आहे, तरी पण आपण काय करूया की एका महिन्याचं टार्गेट ठेवूया आपण आणि पोर्शन क्लिअर करूया. मग अभ्यासाला सुरुवात करा. बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.